नमस्कार, वैशूस रेसिपी मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची तिखट गोड अशी चटणी। रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली। सुरुवात करणार आहोत आपण टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी। या ठिकाणी मी गॅसवरती कढईमध्ये राईचं तेल गरम केलंय। त्याच्यामध्ये आपण हे 5 प्रकारचे मसाले घेतले। त्याच्यामध्ये जिरे आहे, राई आहे, मेथी आहे, बडीशेप आणि कलोंजी आहे। तर हे आपण फोडणीमध्ये घालणार आहोत। हे थोडंसं तडतडलं की ह्याच्यामध्ये आलं आणि मिरची घालणार आहोत बारीक करून। त्याच्यानंतर एक सुकी लाल मिरची आणि हिंग घालणार आहोत। हे छान परतून घ्यायचं आपण। हे परतून झालं की त्याच्यामध्ये जवळजवळ मी 6 ते 7 टोमॅटो बारीक चिरून घेतले, ते घालून घेणार आहोत। अगदी झटपट बनते ही चटणी आणि पराठ्या सोबत किंवा चपाती सोबत लागते पण खूप छान। आणि बनवून ठेवली तर ती 6-7 दिवस तरी आरामात राहते, फ्रीज मध्ये चांगली राहते। आता गॅस आपण थोडा मोठा करायचा आहे आणि टोमॅटो चांगले नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचे। तिथे आपण थोडंसं याच्यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि काश्मीरी लाल तिखट। आता छान टोमॅटो आपण नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचे। टोमॅटो आता आपले थोडे नरम झालेले आहेत, बघू शकता तुम्ही। आता गॅस बारीक करायचा आहे आणि इथे आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत टोमॅटो मध्ये आणि आता याला झाकण लावून 5 ते 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचंय। अजून बघूया आपण, टोमॅटो छान आपले बघा एकदम नरम झाले। आता आपण सगळ्यात शेवटी याच्यामध्ये तुम्ही साखर पण टाकू शकता, पण मी या ठिकाणी गुळ घेतला, 2 चमचे जवळजवळ गुळ घेतलाय, तो गुळ घालणार आहे। आणि हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आपण सगळं। पुन्हा एकदा 2-3 मिनिटांसाठी झाकण लावून घ्यायचं। बघू शकता तुम्ही, गुळ टाकल्यानंतर सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटं छान आपण परतून घेतले। या ठिकाणी तुम्ही गुळ किंवा साखर जे पण टाकाल ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण तुम्ही टाकू शकता। खूप छान होते ही चटणी आणि 5-6 दिवस अशी फ्रीज मध्ये ठेवली तर टिकते पण। पराठ्या सोबत किंवा चपाती सोबत सुद्धा छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा। माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आणि अशाच नवनवीन आणि सहज आणि सोप्या पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या रेसिपीसाठी बेल आयकॉन ऑल वर सेट करा। धन्यवाद।